for the tuna. Tuna. Yeah. Lagla, and strike. नमस्कार मंडळी, तर मी सनील पेढी एक पेढी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण आलेलो होतो रॉड फिशिंग म्हणजे गरीर आपण आलेलो आहोत. बघू आता कशा वगैरे आज आपलं खास करून आपण आज चिमण्यांच्या शोधामध्ये आलेलो आहोत. तर बघूयाच कशा प्रकारे आपलं चिमणी लागणार आहे, नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आपल्या व्हिडिओ सर्वपर्यंत नक्कीच बघा, आपले आजचे व्हिडिओ नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर कुणी शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. चला तर आता चाऱ्या आपण खुबडी शोधणार आहोत, त्या चाऱ्याच्या आधारे आपण मासे पकणार आहोत. चला तर जाऊया. आता बघा म्हणजे हा खाली तसा तसा चढ दिसत आहे, याच्यामध्ये एक दोन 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 अशा मिळतात खुबड्या. बघा बघा इथे दिसत आहेत एक दोन आणि ह्या बघा तीन, अशा प्रकारे एक एक शोधावं लागत आहे. पण आपण असे एक एक शोधणार नाहीत, कारण आपल्याला टाईमसुद्धा कमी आहे. कारण आता थोड्या वेळा तर आता भरतीसुद्धा लागणार आहे, त्यामुळे आता आपण पुढच्या साईडने जाणार आहोत. म्हणजे मँग्रोवच्या झाडामधून, मँग्रोवच्या झाडामध्ये खुबड्या लपून बसलेले असतात, त्यांचा पूर्ण झुंडच्या झुंड बसलेला असतो. तर बघ तुम्हाला दाखवतो कशा वगैरे ते लपले बसलेले असतात. ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा तुम्हाला आजूबाजूला फक्त मँग्रोवची झाड दिसत आहेत, यामधून जावं लागतं बघायला. ही बघा मंडळी, बघा अशा प्रकारे झाडाच्या मुंड्यामध्ये पिशव्यामध्ये पिशव्याच्या खाली असेल अशा प्रकारे लपून राहिले असेल. बघा हे बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे एकाच जागेवर भरपूर साऱ्या खोबऱ्या मिळून जातील. भरपूर सारे इथे आहेत, बघा किती खोबरे आहेत इथे. पुढच्या साईडला सुद्धा दिसत आहेत. एक एक स्वतःला टाईमपास होतो, त्यामुळे असा तीव्राच्या जागी यायला लगेच काम होऊन जातं, त्यामुळे आपला थोडा टाईमसुद्धा वाचतो. बघा या जागी बंद बघा किती आहे. झुंडचे झुंड असतो एकाच जागी. बघा इकडे या पिशवीच्या खाली सगळ्या दिसत आहेत भरपूर साऱ्या, अशा एकाच ठिकाणी लपून बसतात. हे बघा भरपूर साऱ्या खुबरे आपल्या भेटलेल्या आहेत चाऱ्यासाठी. तर आपण याच खुबऱ्यात फोडू. चला तर आपला भरपूर साऱ्या आपल्या खुबऱ्या भेटलेल्या आहेत, या दोन जागांवर फक्त आपल्या निघाल्या आहेत. चला तर या जागा आता फोडू, त्यानंतर थोडेफार सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा. चारा बांधून घेऊया गरीर आपला. बघा या पेल्यामध्ये आपण घास फोडून ठेवले होते, यामधून लावून होते चारा. आपण दोन गल बांधलेले आहेत बघा, याच आता दोन गलांना आपण चारा लावणार आहोत. बघा हे नंगे असतात, काळाचा मांसाचा गोला आहे, मांसाचा गोला आहे. तोच बघा अशा प्रकारे लावून घ्यायचं. तिसरा सुद्धा लावून घेऊया.
तिसरा सुद्धा लावून झालेला आहे. चला तर मासेमध्ये सुरुवात करू. हे बघा, इथे एक तिसरा सुद्धा लावलेला आहे वजनासाठी. हे गल हे खालच्या बाजून राहण्यासाठी. हा आपण शॉर्टच खोललेला, कारण पाणी कमी आहे इथे. हा बघा, पहिला खरबे आला. लग बोगणी झाली आपली खरब्या माशाने. लागला होता मिटकला. बघा आधी आज आपण चिमण्यासाठीच आलो होतो. आज पहिली दुसरी चिमणी, पहिला खरबे भेटला होता, दुसरा चिमणा भेटला. बघा भुकले भाई मित्रांनो. लागला आणि दुसरा एक खरबिया मासा लागला. बघा एकदम छोटा सा लागला काहीतरी. बघ छोट्या साईजची मुली लागली होती आपल्याला, त्यामुळे तुला सोडत आहोत. एकदम छोटी साईज आहे. दुसरा एक खरब्या मासा.
छोट्या साईजचा आहे, त्यामुळे आपण त्यांना सोलून देऊ. छोट्या साईजचा आहे बघा, सोडतो त्याला आपण. साईज चांगली आहे त्यामुळे आपण त्याला ठेवणार आहोत. बघा चिमणा, दुसरा चिमणा आला आपल्याला बऱ्याच टाइमानंतर आला आहे. बघा चिमणा दोन आले होते पण एक गेला आणि हा बघा आला. गाबुलीन भरले बघा, गाबुलीन भरले चिमणा. खास करून आपण चिमणीसाठी आलो होतो, चिमणी सुद्धा कमी लागली, जास्त खरबीच लागली. गाबुलीन भरलेला चिमणा बघा. आया आया चिमणा आला, मित्रांनो गेलेला आहे. चिमणा आला होता आणि योग्य प्रकारे दाखवला नाही त्यामुळे गेलेला. बघा मंडळी, हा होतो आपल्या मावरा. बघा तीन शिंगाल्या सुद्धा, आपण खास करून शिंगाल्यासाठी आलो होतो. हे बघा शिंगाल्या, खास करून आपण शिंगाल्यासाठी आलो होतो. बघा गाबुलीन भरलेले चिमणी बघता होतो मी, गाबुलीन भरलेले असे चिमणी. अजून पावसाचा सीझन सुद्धा चालू झाल्यानंतर त्यावर आपल्याला बघा गदेमध्ये भेटलेले आहेत तीन चिमणी. टाकूया आता आपल्या पिशवीमध्ये, आता पिशवी टाकूया आपण मावरा होतो आणि खरबे मासे. बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा खरबे मासे होते आणि दोन तीन आपल्याला लागले होते गडीला पण ते आपल्या गल्लामध्ये आटकलं ना, ज्यामुळे
पाण्यात उडले, त्यामुळे आपल्या मिळाले नाही ते. हाच होता आपला मावरा. काल मंडळी बघितलं असाल, आपण 9 वाजता जवळजवळ आलो होतो आणि आत्ता वाजलेले ते 1:30 वाजलेले आहेत. एवढ्या मेहनतीनंतर आपला कशाप्रकारे मावळा लागला नक्की तुम्ही बघितला असाल. खास करून आपण चिमण्यांच्या शोधामध्येच आलो होतो, पण आपला चिमणीसुद्धा कमी लागली. सिनेमॅटिक शॉर्टसाठीसुद्धा आपण भरपूर मेहनत केली, कारण आपल्या सर्व आपल्याला एकट्याला शूट करावं लागत होतं. चला, आपली आजची ओव्हरऑल व्हिडिओ कशी वाटली? आपली मेहनतसुद्धा केली पण मावळासुद्धा कमी लागला होता. चला तर भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.